नमस्कार, मी डॉक्टर क्षितिजा सिंपल आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। बऱ्याचदा लहान मुलांमध्ये किंवा आपल्यालाही हे जाणवतं की सर्दी, खोकला, ताप असेल तर अशा वेळेला तोंडाला चव नसते, काहीही खावंसं वाटत नाही, घशामध्ये इन्फेक्शन असेल तर गिळायला त्रास होतो आणि लहान मुलांनी जर का बरेच दिवस अशी सर्दी खोकला राहिला त्यामुळे खाल्लं नाही तर लगेचच त्यांच्यामध्ये अशक्तपणा येतो, त्यामुळे चिडचिड करतात, वजन पटकन कमी होतं किंवा वजन उंचीही वाढत नाही। मोठी मुलं असतील अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही, एकूणच त्यांच्या शारीरिक मानसिक विकासावर देखील परिणाम होतो। आयुर्वेदानुसार देखील आपल्याला जेव्हा कुठलाही आजार होतो किंवा इन्फेक्शन होतं त्यावेळेला अग्निमांद्य म्हणजेच आपली जी पचनशक्ती आहे ती कमी झालेली असते। विशेषतः आजार जर का कफाशी संबंधित असेल तर ती अजूनच जास्त कमी होते आणि बरेच दिवस असं होतं की सर्दी खोकल्यामध्ये आपण काहीतरी चुकीचं मुलांना बळजबरीने वगैरे खायला दिलं तर तापातून उठल्यानंतर देखील बरेच दिवस ते काहीच खात पित नाहीत। तर अशा वेळेला आपण पालकांनी त्यांच्या खाण्यापिण्याकडे विशेषतः या सर्दी खोकल्याचा जो पिरियड आहे अशामध्ये आवर्जून लक्ष देणं की त्यांना काय द्यावं काय टाळावं हे खूप गरजेचं आहे। तर हेच आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा। आवडला तर लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा आणि असेच अजून माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा। तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण पालकांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जबरदस्तीने त्यांना काहीही खायला घालू नका, कारण इच्छाच नसते, त्यामुळे परतही बरेच दिवस असं होतं की ते खात नाहीत। विशेषतः म्हणजे जी गव्हाची पोळी आहे किंवा चपाती आहे, भाजी आपण जे रेग्युलर मुलांना खायला देतो तर ते या सर्दी खोकल्यामध्ये देऊ नका, कारण गहू जे आहेत ते पचायला जड आणि कफ विशेषतः वाढवणारे आहेत, घशाला खूप जास्त इरिटेशन या गव्हामुळे होत असतं। तर जितकं शक्य होईल तितकं गरम गरम पातळ पचायला गिळायला देखील त्यांना सोपं जाईल असं अन्न हे द्यावं। म्हणजे आपण भाताची पेज लहान मुलांना तर आपण देतोच, पण मोठ्यांमध्ये देखील म्हणजे तांदूळ साधारण 70-80% शिजले की वरचं जे पाणी आहे ते काढून त्यामध्ये फक्त मीठ घालून, त्यामध्ये तूप वगैरे घालू नका, कारण तूप तेलाने सर्दी कफाला अजून जास्त वाढ होण्याची शक्यता असते। त्यासोबतच ही जी भाताची पेज आहे ही पचायला तर हलकी असते, शिवाय सर्दीमध्ये जे नाकातून पाणी येत असतं किंवा कफामुळे जे डिहायड्रेशन झालेलं असतं, पाणी कमी झालेलं असतं ते कमी होतं, मुलांना इन्स्टंट अशी एनर्जी मिळते, पोट साफ व्हायला देखील मदत मिळते, कारण सर्दी खोकल्यामध्ये पोट साफ होत नाही, त्यामुळे पण बऱ्याचदा मुलं काहीही खात नाहीत। मोठ्यांमध्ये देखील हिंग, जिरी, थोडीशी काळी मिरी ठेचून तयार केलेली पातळ अशी मुगाची खिचडी किंवा तसंच मुगाचं कढण गरम गरम जे असेल, तांदळाची रव्याची खीर, नाचणी सत्व हे देऊ शकतो, जे खायलाही खूप सोपं जाईल, पचायलाही हलकं होईल आणि इन्स्टंट एनर्जी पण या सगळ्यांमधून त्यांना नक्कीच मिळेल। थोडीशी मोठी मुलं असतील त्यांना चावून असं काहीतरी गरम तिखट खाण्याची वगैरे इच्छा होत असेल तर थालीपीठ, धपाटं अशा पद्धतीने किंवा नाचणीचा डोसा पटकन होतो, हिरव्या मुगाचा डोसा वगैरे हे सगळं आपण त्यांना अशा पद्धतीने वेगवेगळं जे आहे ते देऊ शकतो। ज्वारीची भाकरी खात असतील तर ती देखील द्यायला हरकत नाही, ज्वारी बाजरीची जी भाकरी, नाचणी वगैरे अशा पद्धतीने आपण जी धान्य आहेत ती नक्कीच त्यांना देऊ शकतो। चॉकलेट, बिस्किट, वेफर्स, कुरकुरे किंवा बोर्नव्हिटा, नूडल्स, मैद्याचे किंवा पावाचे पदार्थ, बेकरीचे जे पदार्थ आहेत खूप चिकट असतात हे देऊ नयेत। सॉफ्ट ड्रिंक्स असतील, थंड पेय कुठलीही, आईस्क्रीम किंवा इव्हन फळं देखील आयुर्वेदानुसार कफ वाढवणारी सांगितलेली आहेत, त्यामुळे सर्दी खोकल्यामध्ये फळं देणंसुद्धा टाळावं। विशेषतः जी खूप आंबट आहेत किंवा केळी, चिकू यासारखी जी खूप चिकट फळं आहेत ही कफ जास्त वाढवतात। अगदी त्यांना इच्छा होत असेल तर फक्त दुपारच्या वेळेला एखादी फोड पपई किंवा सफरचंद यासारखी जी फळं आहेत ती आपण त्यांना नक्कीच देऊ शकतो। रात्रीच्या वेळेला किंवा खूप जास्त थंड झालेला आहे असा भात की सकाळचा केलेला आहे आणि संध्याकाळी देतोय, अगदी वाफाळता गरम गरम भात असेल तर तो मुलांना नक्कीच द्यावा, भात वरण वगैरे असं देऊ शकता, पण थंड झालेला भात जो आहे तो देखील कफ वाढवतो, त्यामुळे नक्कीच मुलांच्या खाण्यापिण्याकडे या सर्दी खोकल्यामध्ये आवर्जून लक्ष द्या। त्याचे जे घरगुती उपाय मी सांगितलेले आहेत व्हिडिओ आधीच
पोस्ट केलेला आहे, पाहिला नसेल तर एकदा नक्की पहा. वेखंड, जायफळ वगैरे जे आहे त्याचे बरेच व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत. पाहिलेले नसतील तर एकदा नक्की पहा. चॅनलवर उपलब्ध आहेत. लिंक देखील मी त्याची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर जरूर आपल्या मुलांची काळजी घ्या. आयुर्वेदाला आपलंसं करा. त्यांना नेहमी निरोगी आणि आनंदी ठेवा. आजची माहिती आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. इतर पालकांसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि अजून असेच शास्त्रोक्त माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेलं आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून अपडेट्स जे आहेत व्हिडिओचे ते तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.